पयलीं एक काळ आशिल्लो जेन्ना आमी सायकल घेवन चलताले. मागीर खंय तरी लोकांक सायकल चलोवपाक वाज आयलो, थंय त्रास जाताले. मागीर ते लोक बायक आयली, 4 व्हिलर्स आयली आनी आतां सद्या असो काळ आयला की त्या गजाली लागून आमचें वजन वाडपाक लागलां, आमी परत सायकल चलोवपाक लागल्या, ते सुद्दां आपल्या फिटनेसा खातीर. अश्यो गजाली आसतना आमी जेन्ना पळयता की आमचें फिटनेस खंय चल्ला आनी जेन्ना आमच्या सारक्या मनशांक जे एनकरेज करतात तशे मनीस आमच्या वांगडा आयज आसा. सुपर मॉडल तशेंच आयकॉन जे फिटनेसाचे म्हणटात ते मिलिंद सोमन सर. सर वेलकम. फिटनेसाचे म्हणटा आयकॉन मरे किती म्हणता तू. बरी कोंकणी उलयता तुम्ही. ओके सर, तर आम्हाला बेसिकली जे फिट इंडिया रन 5th एडिशन आहे हा तुमचा, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या. आमचा असा विचार होता की एव्हरी इंडियन शुड बी अ फिट इंडियन, सो इट्स कॉल्ड फिट इंडियन रन. की इट इज टू इन्स्पायर पीपल ऑल्सो टू बी फिटर, because what is the use of fitness? People think that fitness is about biceps, fitness is about six pack, fitness is about bodybuilding. So to me fitness is about performance. How do you enjoy your life? Can you do everything that you want to do in your life, or do you stop yourself, no, I can't do this, no, I can't do that, maybe because you're not mentally fit, you're not physically fit, you're not emotionally fit. So fitness is to do with all those things, not just की मी खूप चालू शकतो, पण तुमचे विचार काय आहेत. तुम्हाला लगेच खूप लवकर राग येतो का तुम्हाला खूप लवकर डिसअपॉइंटमेंट होतं का, फ्रस्ट्रेशन होतं का, तर दॅट मीन्स मेंटल फिटनेस तुमचं थोडं कमी आहे. तर त्याच्यावरती काम करावं म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे जे मी करतो हे चॅलेंजेस, हे असंच लोकांना दाखवायला की जर मी 500 किलोमीटर करतोय तर तुम्ही 5 तरी करू शकता. आणि ते 5 किलोमीटर करून तुम्हाला कळेल की तुमची बॉडी कशी चालते आणि मन तुमचं कसं चालतं. तुमचे रिस्पॉन्स काय असतात कुठल्याही सिच्युएशनमध्ये, पॉझिटिव्ह असतात, निगेटिव्ह असतात, तुम्हाला फ्रस्ट्रेशन होतो, राग येतो, आनंद होतो, काय होतं आणि का होतं हे कळायला खूप इम्पॉर्टंट आहे. सो बेसिकली तुम्ही मुंबईहून सुरुवात केली 26 तारखेला आणि गोव्यात आले 500+ किलोमीटर्स तुम्ही केले. काय अडचणी आल्यात तुम्हाला? कारण आम्ही जेव्हा पण असं काहीतरी ठरवतो की फिटनेस करायचं, तर आम्हाला आधी असतं की नाही माझ्याकडे ते होणार की नाही, असे काहीतरी तुमचे थॉट्स होते आणि काय अडचणी आल्या तुम्हाला या प्रोसेसमध्ये? अडचणी आता जे येतात ते येतातच. जसं तुम्ही म्हणालात की कुठली अडचण आली, लोकांना कधी कधी जास्त अडचणी दिसतात, काही लोकांना कमी अडचणी दिसतात, काही लोकांना अडचण दिसते ते बोलतात अरे मी करून टाकेन असंच. तर दॅट इज ऑल्सो अन अंडरस्टँडिंग ऑफ फिटनेस. जर तुम्ही नेगेटिव्हली बघाल किंवा तुम्हाला घाबरायला होईल की अरे नाही हे कसं होईल, दॅट ऑल्सो शोज युअर लेवल ऑफ मेंटल फिटनेस. की यू हॅव टू ट्राय ॲटलिस्ट की ते करून बघायचं, त्याच्यानंतर ठरवायचं येतं की नाही, किंवा ते करायला आपल्याला काय करावं लागेल, ते त्याच्यात सक्सेस व्हायला आपल्याला काय करायला लागेल त्याचा विचार आपण करायला. कारण असं नाही की आपल्याला येणारच नाही, आपल्याला येणार. आणि आपली बॉडी इतकी अमेझिंग आहे, इतकी स्ट्रॉंग आहे, पण आपलं मन थोडंसं वीक असतं. ते मनाला आपल्याला जास्त स्ट्रॉंग बनवायला पाहिजे. बॉडी आपल्याला कुठेही सपोर्ट करणार, मन सपोर्ट करत नाही. तर तुमची मेंटल फिटनेस थोडीशी कमी असते जास्त करून लोकांमध्ये. फिजिकल फिटनेस असते चांगली, पण आपल्याला कळत नाही. आपण म्हणतो नाही मी नाही करू शकत. पण आता आमच्या गोव्यात कसं असतं सर की म्हणजे आता आम्ही ठरवलं सुद्धा चला आपल्याला फिटनेस करायची, पण आपला प्रॉब्लेम काय असतो की शीतकरी हे आपण सोडू नाही शकत. आणि असे म्हणतात की जर तू शीतकडी आणि जर मासे खातो तर तुला ते फिटनेस नाही भेटणार. तर हा कॉन्सेप्ट आहे तो खराच तसा आहे की बदलू शकतो? विचारच नाही करायचं ना. शीतकरी राईस खाऊन बघा फिटनेस किती होतो. ते विचार नुसतं करून की याच्या मी शीतकरी राईस खातो मग होणारच नाही फिटनेस, दॅट शोज युअर लॅक ऑफ फिटनेस. विच ना मी शीतकरी राईस खाणार आणि मी फिट होणार, अँड देन यू सी कुठे कमी पडतं का नाही पडत. पण आपला प्रॉब्लेम डाएटशी असतो. नाही पण प्रॉब्लेम आपण विचार करतो की प्रॉब्लेम आहे. आता समजा गोव्याचे शेतकरी आहेत की गोव्याचे कोळी आहेत, फिशरमॅन आहेत, ते पण राईस खातात, फिश खातात, पण ते खूप फिट आहेत, खूप फिट आहेत. ते 40-50 किलोमीटर काय एकदम 15-20 किलो डोक्यावरती घेऊन कसे जातात. ते पण शीतकरी राईसच खातात ना. हाँ, पण ते विचार नहीं करते त्याच्याबद्दल. ते सांगतात अच्छा ये 100 किलो लेके जाना है, मैं लेके जाता हूँ. कितने कहाँ जाना है, 20 किलोमीटर जाना है, चलो 20 किलोमीटर चलते. सोचने का नहीं, जो करना है वो करना है. शीतकरी राइस, फिर बोले अरे जूता नहीं है, फिर अरे घड़ी नहीं है, फिर टोपी नहीं है, फिर टी शर्ट ये गलत है.
फिर धूप आ गया, फिर बारिश आ गई, ये तो ऐसा चलता ही रहेगा. सोचने का नाही, करने का. ओके. हे तर झालं, तुम्ही मेंटल हेल्थ बद्दल सांगितलं की आपण मेंटली ते ठरवलं तर Everything starts with mental. हो. पण Fitness, mental. Health, mental. Body will follow. If your mind is clear, body will follow. कारण आता तुम्ही 500+ किलोमीटर केले तर बॉडीची पण तयारी असावी लागते ना, तर त्याची तयारी कशी काय करता? बॉडीची तयारी असतेच किंवा बॉडीची तयारी बनते. आपण हळूहळू चालू करायचं. जर तयारी नसेल तर ती होणार. जर चालू केलं तर, पण चालूच नाही केलं म्हणजे तयारीच नाही आणि असेच बसले, मग ते कधीच तयार नाही होणार. तर 100 किलोमीटर लगेच करू नका ना. आधी 1 किलोमीटर करा, अर्धा किलोमीटर करा, हळूहळू वाढवा, मग तुमचे 100 किलोमीटर होणार. मी सांगतो, मी एक इव्हेंट करतो पिंकाथॉन म्हणून, फक्त मुलींसाठी, बायकांसाठी. तर काय काय बायका आहेत त्यांनी 3 किलोमीटर बरोबर चालू केलं, गोव्यात सुद्धा झालेलं आहे ते पिंकाथॉन, आणि आता ते 100 किलोमीटर करतात. 3 किलोमीटरने चालू केलं, म्हणजे हाऊसवाईफ्स 3 किलोमीटर आणि आता 100 किलोमीटर करतात. कसं झाली तयारी? विचार नाही केला त्यांनी, होणारच नाही, नाही कसं. 3 नंतर 3.5, 3.5 नंतर 4, 4 नंतर 4.25, मग 5, मग 10, मग 20, 100 झाले. मेन इन्स्पिरेशन काय आहे तुमच्या ह्या पूर्ण हा जो प्रोसेस आहे, जे तुम्ही आता एवढं चालतात, एवढे धावतात, मेन इन्स्पिरेशन? माझं इन्स्पिरेशन एकच आहे, आय वॉन्ट टू एन्जॉय लाईफ. आणि एन्जॉयमेंट ऑफ लाईफ इज एन्जॉयमेंट ऑफ माय बॉडी, एन्जॉयमेंट ऑफ माय माइंड. की मला देवानी हे शरीर दिलं आहे, हाऊ कॅन आय एन्जॉय विथ दिस बॉडी. देवानी मला मन दिलंय, हाऊ कॅन आय एन्जॉय विथ दिस माइंड. नुसतं खाऊन पोटात गेलं आणि झोपले, दॅट इज नॉट एन्जॉयमेंट. ते किडे पण करतात, पण मी किडा नाही आहे. सो वी हॅव अ बिगर लाईफ. लाईफ इज ह्यूज. किती गोष्टी आहेत बघायला, करायला. ते आपल्याला सगळं बघायचं आहे, सगळं करायचं. मी कशाला विचारलं इन्स्पिरेशनसाठी, कारण आम्ही गोव्यात असे माणसं बघतो जे सध्या वारीला चाललेत. पूर्ण वर्षभर त्यांची काय फिटनेसची तयारी नसते, पण वारीला ते गोव्याहून चालत जातात, कारण देवाचं इन्स्पिरेशन आहे त्यांना. तर म्हणून मी तुम्हाला, कारण त्यांना देवाचं इन्स्पिरेशन आहे. तुम्ही इन्स्पिरेशन कशाचंही घेऊ शकता तुम्ही, फक्त स्वतःचा नका घेऊ. कारण स्वतः तुम्ही बोलणार, अरे मी कसं करणार, नाही देव माझ्या बरोबर आहे तर मी करेन, ठीक आहे, त्याचं इन्स्पिरेशन घ्या. नाही मिलिंद सोमंडी केलं मी करू शकतो, घ्या. स्वप्नीलने केलं मी करू शकतो, घ्या. जे जिथे इन्स्पिरेशन मिळतं तिथून इन्स्पिरेशन घ्यायचं. आणखी एक म्हणजे आता केलंय 5 दिवस. मी ह्याच्यासाठी प्रॅक्टिस नाही केली. मी सायकलिंग एकदाच करतो वर्षातून, एकदाच. तर ते एकदा मध्ये सुद्धा मी 90 किलोमीटर रोज सायकलिंग करू शकलो. कसं आहे तेवढी तयारी, नॉर्मल आहे ती तयारी माझी. ते प्रेपरेशन ज्याला म्हणतात, नॉर्मल. मी ट्रेनिंग आवश्यकताच नाही ट्रेनिंग करायला. मी ऐकलं तुमच्या क्रूमध्ये खूप कमी लोक होते, पण कारण मी असं कशाला म्हटलं की त्यांच्याशी जर तुमच्या बरोबर आणखी मित्र सुद्धा जॉईन झाले असते, कारण एक इन्स्पिरेशन होतं की गोव्यात चाललोय. हे मोठं इन्स्पिरेशन असतात, कधी कधी असतात. पण ते पण आता बघा, आता सोमवारी मी थांबलो, सोमवारी संपलं, तर त्यांना काम पण असतं लोकांना. मला तर काय कामधंदा काय नाही, हां बरोबर. मी म्हणजे मला पाहिजे तेव्हा मी काम करू शकतो. अशी सुद्धा लोक आहेत, कन्सल्टंट आहेत, हे आहेत, त्यांना जे ते कधी काम करायचं ते त्यांच्या पॉवरमध्ये असतं, की मी ह्या आठवड्यात कामच नाही करणार किंवा मी त्या आठवड्यात जास्त काम करेन. अशी लोक असतात. आणि जी लोक आता धावतात खूप, ते सगळे आपले कॉर्पोरेटच आहेत. त्यांचे सगळे 9 to 5 जॉब आहेत, बँकेत नोकऱ्या आहेत, IT मध्ये नोकरी आहे, तरी ते करू शकतात. आपण तसं विचार करतो की नाही माझ्याकडे तर एवढा वेळ नाही, मी कसं काढणार. पण तेवढा वेळ नसेल, कमी असेल, तो वेळ काढायचा. तुमच्याकडे 5 दिवस नसतील, अर्धा दिवस असेल, अर्धा दिवस करायचा. बरं आहे सर, एक अखेरचा म्हणजे आपले जे व्ह्युअर्स आहेत, जे आम्हाला बघतायत, त्यांना काय तुमच्याकडून तुम्ही सांगणार? आता बघा, गोव्यात मी आलोय. गोव्यामध्ये हाफ आयर्नमॅन म्हणून एक इव्हेंट आहे. ते म्हणतात ठीक आहे आम्हाला 5 दिवस नाही करतायत, कारण 5 दिवस आमच्याकडे नाही आहेत, आमच्या खूप रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, खूप आमची ड्युटी आहेत, आमचे बॉस आहे, आमचे आणि बायको आहे आणि नवरा आहे. पण हाफ आयर्नमॅन 1 दिवसात होतो, 7 तासात. तेवढं तर करा. ते गोव्यात आहे तुमच्या, त्याच्यासाठी प्रिपेअर करा आणि ते करा. ओके, थँक्यू सर. तुम्ही आताच पोहोचलाय तिथे गोव्यात आणि आम्हाला वेळ सुद्धा दिली तुम्ही बोलायला. बघा ना, आणि मी किती बोलतोय बघा. थँक्यू. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.